आलो आणि रात्री मला विचारतो आई तू कधी निघणार आहे. म्हणजे पूर्ण झाड आहे ना हे आम्ही जाताना कटिंग केलं होतं कारण आहे ना आपलं देवघर साफ करायचं काम चालू आहे. म्हणजे आपल्या समाधानासाठी करायचं. आता ज्यांना आपण चला बाबा सकाळ झाली. आहेत ना पक्षी हां चिक्काळ बघा किती मगाशी आवा होता. म्हणून तांदूळ टाकते. तांदूळ पण जरा शोधावे लागले म्हणून. एकटीला आता पटापट एकाला का सगळ्यांना शोधत बसतात म्हणजे बोलवतात या करून. तर ह्यांना खाऊ दे. चहा पिऊया. चहा गावचा पहिला चहा पिते आता. चल चहा पिऊया पहिला. बघा मग जरा एक राऊंड मारतो. कोकिळाचा आवाज बघ बरं वाटतं ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक ही आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचा गावचा आमचा दुसरा दिवस म्हणजे काल दुपारी 1:30-2च्या दरम्यान आम्ही घरी इथे आलो आणि आजचा दुसरा दिवस. सकाळ वाजलेत आता 7-7:30 वाजले असतील. वातावरण इतकं छान आहे ना, थंडी भरपूर आहे गावाला. त्याच्यामुळे गावी जर का कोण येत असेल तर स्वेटर वगैरे घेऊन या. आता आम्ही काय घेऊन नाही आलो कारण आमच्या सगळ्या वस्तू इथे होत्या त्याच्यामुळे आमचं फारसं असं काही नाही आहे सगळ्या वस्तू. तर आता जरा फेरफटका मारतो आहे बागेमध्ये, एक राऊंड मारतो आणि मग आपल्या घरातल्या कामाला सुरुवात. तर आजचं काम बागेचं कटिंग वगैरे करायचे ना. कटिंग करायला हे कुणालच्या बाबा आहे तिथे. हां आहे तिथे कुठे दिसत पण नाही. कटिंग करायला झाडं अशी भरपूर असे ना मोठी झालेली आहेत हाईटने. आता खूप दिवसांनी आपण बघतो ना त्याच्यामुळे आपल्याला माहिती पडते. हाईटने मोठी म्हणजे काय झाडं अशी फुलं बिलं येऊन गेलेली आहेत. हां ती कापली नाही तर नवीन फुलं बिलं येत नाही. त्यांना कटिंग करायला रोपावर म्हणजे गुलाबाची रोपं, मोगऱ्याची रोपं ह्यांना कटिंग करायला लागणार आहे. आणि आपलं शेवटी झाड आहे ना ते पण कटिंग करायचं आहे असं. बाकी झाडं आपली खूप मस्त झालेली आहेत, छान झालेले आहेत. आता पाणी कोण घालतं तर रियाला सांगितलेलं आहे पाणी घालायला. ती जर का आली ना आज तर तुमच्याशी भेट घडून दे. म्हणजे काल ती आली होती पण काल इतकी मी थकलेली होती त्याच्यामुळे शूटिंग काही मी केलं नाही. म्हणजे एक दिवस आराम करूया आणि तसंच केलं मग. आणि गप झोपून गेलो रात्री लवकर 9 वाजता. काय हां बघा शेवगाचं झाड आपलं ना फुलं म्हणजे फुलं त्याला यायला झालेले आहेत पण कटिंग करायला पाहिजे. चला आता जरा बागेतला एक फेरफटका मारतो, जरा फिरतो, 1-2 राऊंड मारतो. खूप बरं वाटतं आहे. इतका थकवा म्हणजे तुम्हाला मी सांगते. म्हणजे इथे आपलं पडवीचं काम बघा चालू केलं ना हे हे आपण चिरे वगैरे पुढे म्हणजे पुढच्या पडवीला जे वाढवले मागच्या साईडचं ते काम आणि नंतर ते कलरचं काम करायला घेतलं. इतकं थकल्या का झालं सतत म्हणजे काय नाही काय चालू. पुन्हा ते मुंबईला गेलो तेव्हा सगळं आवरावर ते झालं. मुंबईला गेल्यानंतर परत शिफ्टिंगचं मुंबईचं इतकं आम्ही थकलो होतो ना दोघंजणं. म्हणजे खूप सतत काम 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 करून त्याच्यामुळे आता म्हटलं चला 1-2 कामं आमची होती गावाला खूप महत्त्वाची होती म्हणून आम्ही आता मध्ये एक फेरी मारलेली आहे. आता बघूया एखाद दिवस राहणार आणि मग निघणार. काल कुणालचा फोन आला होता की आई तू कधी निघते. म्हणजे कालच आम्ही इथे आलो आणि रात्री मला विचारतो आई तू कधी निघणार आहेस. म्हणजे थांब जरा असं म्हटलं येऊन एक दिवस पण नाही झालेला आहे. आता सारखा फोन करतो की आई कधी येणार असं. म्हणजे त्याला पण सवय नाही ना एकटं असं राहायचं आमच्याशी त्याच्यामुळे त्याला असं वाटत असेल. तुम्हा सर्वांच्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स की भाग्या आणि शेरू आली असतं तर बरं झालं असतं. नाही माझी पण अशी खूप इच्छा होती की त्या दोघांना पण घेऊन यायचं पण आता आम्ही स्वतःच 1-2 दिवसासाठी आलेलो आहे आणि मग त्यांना म्हटलं कुठे प्रवासात म्हणजे त्रास त्यांना भरपूर होतो ना. आपण जर का जास्त दिवस समजा आलो 8 दिवस आलो 15 दिवसासाठी आलो राहायला की मग आपण त्यांना घेऊन येऊ शकतो. आणि ट्रेनचा प्रवास त्याच्यामुळे मग नाही आम्ही मग नाही मग बस रिक्स नको त्यांना पण त्रास होणार प्रवासाचा. त्याच्यामुळे बघू आता जर का एप्रिल-मे महिन्यामध्ये आपलं येणं होईलच जास्त दिवस राहणार तर तेव्हा मग भाग्या शेरूला ना घेऊन येणार. आणि एकदम छान आणि मजेत आहेत भाग्या शेरू कारण सतत आमचं फोनवरती बोलणं चालू असतं. व्हिडिओ कॉल मेन म्हणजे चालू असतात. व्हिडिओ कॉलमध्ये ना मी त्यांना बघते कसे आहेत काय करतात. नाही आहेत खाऊन पिऊन अगदी मजेत आहेत. म्हणजे मला ते शोधतात की असं मी विचारते कुणाला तर नाही आई आहेत व्यवस्थित आहेत.
त्यांना सवय पण व्हायला पाहिजे, कारण सतत मी त्यांना आता बघा घेऊन बसले तर मला मग बाहेर पडणं माझं अशक्य होऊन जाईल. आणि घरातल्या सगळ्या माणसांबरोबर आहे रुळलेले आहेत त्याच्यामुळे मला अशी फारशी चिंता नाही आहे. मुख्य म्हणजे कुणाला आहे ना, त्याच्यामुळे मला अजिबात त्यांची चिंता नाही. कुणाला त्यांचं खाणं पिणं सगळं असं देणार त्यांना वेळच्या वेळी. आणि त्यांचा जेव्हा वेळ होतो ना खाण्यापिण्याचा, तर माझा फोन असतोच. म्हणजे अगदी आठवणीने मी फोन करते की त्यांनी काही खाल्लं का, जेवले का, नाश्ता केला का, सगळं आमचं चालू असतं. चला आता एक जरा राऊंड मारते इकडे आणि मग बाकीचं आपलं घरातलं रुटीन चालू होईल. नाश्ता बनवायचा, जेवण करायचं. आता काही फारसे असं दगदग नाही करणार, हलकं फुलकं काहीतरी बनवायचं. दोघंच जण आपण तर कुठं काय असं काही नाही करत राहायचं. बघूया चला या. आणि आता बघा थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे पानं बघा सगळे आता वाऱ्याने पडतात ना. पक्ष्यांचा आवाज घ्या. मस्त वाटतं ना. चला एक शांतपणे आम्ही एक राऊंड मारतो आणि मग आपलं बाकीचं जे घरातलं रुटीन आहे ते पण चालू होईल आणि थोडंसं बागेचं आपलं काम पण चालू होईल. तुम्हाला आतलं घर दाखवलंच नाही ना, नंतर दाखवते. आता इकडनं थोडंसं बघा तुम्ही. ही आपली मागची पडवी बघा. हां सगळं साफ केलं. हे कपडे मी काल रात्री धुवून टाकले. जवळ बालदीवर कपडे, म्हणजे आपण जेव्हा मुंबईला गेलो ना तेव्हा पण थोडेसे कपडे राहिले होते धुवायचे आणि कालचे असे करून रात्री काल धुवून टाकले. कामं आपली काय संपत नाही घरातली. आपण जरी आलो ना तरी मग कामं आपली चालू असतात. आणि ह्या मागच्या साईडला असा पत्रा लावून गेलो होतो इकडनं. इथे परत दरवाजा वगैरे करायचं आहे, पण आता घाई नाही करणं सध्या, असंच चाललं आहे आपलं. हा दरवाजा हे जरा सरकवायचा ना पत्रा. तर घरातली झाडलोट वगैरे बघा करून झालेले आहे. आणि आता मी घेतलेला नाश्ता बनवायला. सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपली चूल बघा पेटलेली आहे. पाणी ठेवलं तापत. थंडी भरपूर आहे त्याच्यामुळे गरम पाणी हवंच. आणि आपल्याला नाश्ता बनवायचा आहे म्हणून मी आता चाललेले आहे बागेमध्ये. कढीपत्ता आणि मिरच्या हव्यात. चिकाळ्या बघा अजून पण त्यांच्या फेऱ्या चालूच आहेत. चला थोडंसं म्हटलं मिरच्या आणि कढीपत्ता काढून घेऊया. का पळायलात ग? हा चिबूड बघा तेवढंसं बघा आलेलं आहे. आपल्याकडे कढीपत्त्याची इथे पण आहेत झाडं, एक दोन आहेत छोटे छोटे आहेत पण. आणि तुम्हाला माहिती आहे सर्वांना ही पानं पण काढायला पाहिजे. घेवड्याची वेल हा बघा, घेवडा तयार झालाय थोडाफार. मस्त झालं बघा. कढीपत्ता कुठे गायब झाला? इथे इथे हा बघा, हा बघा, हा बघा छोटासा आहे ना. नाश्ता काय बनवते तर तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. बनवून झाल्यावर दाखवते. मिरच्या मिरच्या किती मस्त तयार झाल्या आहेत. पण आपल्याला तिखटवाल्या मिरच्या हव्यात. बरं वाटतं बघा असं आपल्या बागेतलं तोडायचं ना. हा आनंद वेगळा आहे. वध झाला इतके आपल्याला. हा बघा इथे पण आहे बघा कढीपत्ता. असे 2-3 आहेत रोपटी. सगळ्यात मोठं झाड ते आपलं तिकडचं आहे, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तुम्हाला माहिती आहे सर्वांना. तिकडे बघा त्या साईडला आहे ना ते. चला चला नाश्ता बनवूया. आणि इथे आता बघा आपलं देवघर साफ करायचं काम चालू आहे. खूप धूळ आहे ना देवघरावरती सगळी बघ. तरी झाकून ठेवलं होतं तरी पण बघा इतकी धूळ आहे. स्वच्छ करून म्हटलं पूजा करून घेऊया. चला ह्यांची म्हटलं आंघोळ झाली, आता मी करून घेते पटकन आंघोळ, मग देवपूजा करायची. झालं बघा सगळं आवरून झालं. आणि मी ना गाऊनच घातलेले आहे. थोडंसं म्हटलं काम करायला जरा इझी जाईल ना म्हणून. गावचे जे कपडे होते ना जेव्हा मी इथे असताना घालायचे ते सगळे ड्रेस मी काढून टाकले. तर खूप असे मातीचे झाले होते. नेमकेच 1-2 ड्रेसच ठेवलेले आहेत.
त्याच्यामुळे गाऊन घातलेले. आणि आता मी चाललेले आहे बागेमध्ये फुलं काढायला. म्हणजे आता काय थंडी असल्यामुळे फारशी फुलं नाही आहेत, पण जी काही थोडीफार आहेत ती म्हणजे देवपूजेला आपल्याला होतील. येतात कुणालच्या बाबा ना, ते कटर घेऊन येतात. गुलाबं छान फुललेली आहेत आणि गोंडे पण आहेत. म्हटलं काढूया. म्हणजे किती दिवस झाले देवपूजा केलेली नाही, त्याच्यामुळे खूप असं चुकल्यासारखं वाटतं मला नेहमी मुंबईला असताना पण. कारण मंदिर कसं तिथे बसवलेलं आहे, पण अजून काय देव वगैरे काय आमच्या सासूबाईंनी काय मांडलेलं नाही, त्याच्यामुळे पूजा होत नाही आहे घरामध्ये. तेव्हा तिकडनंच सुरुवात केली. तर हे तुम्हाला गुलाब दाखवत्या. छान असा गुलाब फुललेला आहे आणि तिकडे पण कळ्या वगैरे आहेत. ही मला वाटतं आधी फुलून गेलेले आहेत. मस्त झाला ना गुलाब. ती फांदी वाढली वाटतं आपण कटिंग केलेली ती. हां, इथे बघा ही फांदी आहे ना, म्हणजे पूर्ण झाड आहे ना, हे आम्ही जाताना कटिंग केलं होतं. कारण आहे ना त्याला अशी कीड लागली होती. काय त्या किडीचं नाव? हां, मिनी बग म्हणून ती काय कीड येते ना, ती खूप बेकार असते. पूर्ण झाड तिने हे पोखरून टाकलं होतं फांद्या ह्या, त्याच्यामुळे पूर्ण कटिंग केलं. पण आता बघा व्यवस्थित त्याला म्हणजे फांद्या वगैरे फुटल्यासुद्धा आणि फुलंसुद्धा आलेली आहेत. म्हटलं हे झाड जगतं की नाही असं झालं होतं, पण आहे व्यवस्थित आहे. आणि मोगरा पण इथे आहे थोडासा. हे बघा काढला आहे, खाली पण पडला आहे. चला आता हा गुलाब, या गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना, हां, सोड आणि तिथे जमिनीवर टाक. कुठे जमिनीवरती काढ आणि ते लादीवरती सोड असं. अच्छा, देवाच्या इथे. हा ठेव. हा देवाजवळ ठेवते. हा ठेव. जास्वंदी नाही अजिबात एक पण. का ते आता थंडी आहे म्हणून ना, आता थोड्या दिवसांनी येणार ते नव्याने सगळं. गरमीमध्ये जास्त फुलं असतात जास्वंदी वगैरे. आपोआप येणार थोडं. झाड छान झालं गुलाबाचं. हे टाइम टू टाइम कटिंग नाही झाली ना, तर ते बरोबर हे होत नाही, त्याला कटिंग जरुरी आहे. देवपूजा बघा करून झाली आणि इतकं बरं वाटतं ना. आज किती दिवसांनी देवापुढे दिवा लागला आहे, एकदम प्रसन्न वाटतं. धूप पण करून झालं, शांत झालं, मन शांत झालं आज. चला, लपता कशाला पण. थोडंसं तुम्हाला किचनच्या अवस्था दाखवत्या. हे बघा, हे असं किचनमध्ये सगळं सामान आहे ना आपलं ठेवलेलं आहे जातेवेळी. सगळं बहुतेक सामान आपलं घरातच ठेवलेलं आहे. आणि हे बघा, हे असं सगळं. हां, काय करा आता 2 दिवसासाठी आलो आहे आणि कशाला म्हटलं सगळं बाहेर काढत, त्याच्यामुळे तसंच ठेवलं आहे. आणि इथे नाश्ता आपला रेडी झालेला आहे. आज बनवले मी साबुदाण्याची खिचडी. हे बघा, आणि चहा आणि साबुदाण्याची खिचडी हा नाश्ता पहिला आपण करून घेऊया आणि मग दुपारचं जेवण ते पण करायचं आहे. थोडंसं जरा इथे मला ना साफसफाई करायची ती म्हणजे नंतरला करून घेईन. अगोदर खाऊन घेते कारण आता भूक लागलेली आहे. काढून दूध लावलं, आवाज बंद झाला फोनचा. तर नाश्ता करून झाला आणि आम्ही आता जरा बसलो आहे, संध्याकाळच्या कामाचं नियोजन करतो आहे. म्हणजे आपली जी झाडं आहेत ना सर्व आंब्याची वगैरे, त्यांना सगळ्यांना म्हटलं पाणी आज घालूया आपण. हे सगळं भरलेलं आहे ना, ते रिकामी करायचं, मग संध्याकाळी मग पुन्हा पाणी भरता येईल. मग ते सगळं प्लॅनिंग चाललं आहे. पाईप लावून होईल ना पुढे. पाईप लावायचा ह्याला तो आहे तो लांब पण जेवढा पण जाईल तेवढापर्यंत घेऊन तिकडे बांधून घ्यायचं. हां, म्हणजे आपण आता आहोत ना तेवढं आपण पण म्हटलं झाडांना पाणी घालूया, असं सगळं आमचा विचार चालला आहे. म्हणजे आंब्याच्या झाडावर सगळं म्हणजे काही चिंता नाही, सगळं आपलं पण मनाचं समाधान होतं. मेन म्हणजे आपल्या समाधानासाठी करायचं. आता ज्यांना आपण सांगितलं ते पाणी घालतात, पण तरी पण आपण म्हटलं आलो तर ते पण करूया ना. आणि थोडेसे झाडांची कटिंग वगैरे करायची, ते पण करून होईल संध्याकाळच्या वेळेस. हां, कुणालच्या बाबांचा आवाज बघा किती मोठा आहे तो. झाडाची कटिंग तर करायलाच पाहिजे असं म्हटलं. कॅमेरा चालू केला का लाजतात. पण ते आहे कडुनिंबाचं झाड मस्त झालं ना आपलं, हे छान झालंय. हे पण थोडंसं कटिंग करायचं कारण तेव्हा फांद्या बघा ते पत्र्यापर्यंत आलेले आहेत त्याच्यामुळे. हो ना, मस्त झालं झाडं, एवढी छान झालेत ना आपली. तुळशीवर इतक्या सुंदर झालेल्या आहेत, तेव्हा कशा मस्त झालेल्या आहेत. आणि पुढच्या वर्षी मला तर अजून भरपूर तुळशी वगैरे इथे येतील. चांगलं असतं ते आपल्या घरासाठी. तुळशी झाडं ती तुळस आहे, ते रोप आहेत, ती तुळशीची झाडं आहेत, ती झाडच आहेत ती झाडं. केवढे मोठे मोठे झालेत बघ, कुंदे झाले असे की नाही. आपण एंडिंग करूया व्हिडिओची.
आता थोडा इथं जरासा निवांत बसतो, जरा वारा खातो आणि मग बाकीचं जे आपलं रुटीनचं असतं, आता काय थोडंसं जेवण करायचं आणि मग काय जेवायचं, 1-2-3 कपडे धुवायचे, बस. बाकी असं काही वेगळं नाही. पण संध्याकाळच्या वेळेस झाडांचं सगळं करायचं हे आमचं कालपासून फिक्स झालेलं आहे, म्हणजे आल्यापासून ना म्हटलं होऊन जाईल असं. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. बाय बाय सर्वांना.